तो बघा मुंबईकर येता. मे महिना सुरू झालो ना, इले आंबे खाऊ. चल त्याची कोय काढूया. काय कळ काढूया. चल. ए मुंबईकरा, आमच्या वांगडा मॅच लावतस काय? मॅच थांबा इथेच. मी आता माझी मुंबईवर आणलेली स्ट्रोकची बॅट घेऊन येतो. स्टोक? तू आहे त्या बॅटीचं कौतुक कोणाक सांगतो? तुझं पेट आम्ही पिढ्यान पण काढतो. हा पिढ्यान काढतो. अरे मुंबईकर, तुझ्याकडे मुंबई काय काय असं? माझ्याकडे टीव्ही व्हिडिओ गेम पण हा, आणि गोल्ड सीडी वालो VCR पण. टीव्ही गेम पण असा विचार चला रे केटा खेळूया. केटा? मी फक्त उनो खेळतो. अरे मेल्या उन्हात नको, काळ होशील. ती बघ, आमच्या गावातून एसटी पण जाता. एसटीचं कसलं कौतुक सांगतोयस? आम्ही मुंबईत डबल डेकरने फिरतो. डबल डेकर? एकावर एक बस. म्हणजे 2 ड्रायव्हर असतले. सुधारणार अरे नाही. मेला सांगून तर जा. ह्या काय हातात बांधलं? कुठल्या बाबाचा? ए बाबाचं नाहीये, याला फ्रेंडशिप बँड म्हणतात. मुंबईत हे आम्ही एकमेकांना बांधलं ना की आमच्यात मैत्री होते. या काय सांगतेस? आमच्या गावात आम्ही एकमेकांका बिंदासपणे गाय देऊक लागलो ना की आमच्यात मैत्री होता. काय मेल्या? वय मेले. ए आमच्या मुंबईत आहे ना मॉल असतो, मॉल. माहिती काय सांगत? आमच्याकडे पण एक होतं, गेलं मागच्या वर्षी लगीन. मॉल म्हणजे AC वालं मार्केट. मोठमोठे शॉप असतात, पिझ्झा, बर्गर, मोठे मोठे गेम पार्लर, मूवी थिएटर. पण मला सगळ्यात जास्त आवडतं एस्केलेटर. का असतं? चालता जिना. आपण फक्त एकाच पायरीवरती उभं राहायचं, मग ती पायरी आपल्याला वरती घेऊन जाते. या काय तर भारीच असा रे. हैसून मालनात जाऊ पण असोच रस्तो हो कोयो. त्याचा काय, आमच्या गावात एसटी 2दाच येत ना मनान. ए तुम्हाला माहितीये का आमच्या स्कूलमध्ये पनिशमेंट म्हणून काय देतात? काय रे? 2 मुलींच्या मध्ये आम्हाला बसवतात. काय सांगतो? हा वर्ष सरीत गेला, अजून वर्गात 50% पोरची थोबाड नाही बघ. का? अरे बाबाशी, ह्या गाव असा हा एका जरी पोरीवर बोलताना दिसलो ना तरी रात्री मीटिंग गेला काय? अच्छा. ए भावाशी, मुंबईत सगळं आमका पण मुंबईत घेऊन जा. भावांनो, मुंबईत सगळं काही आहे, पण तुमच्याकडे गाव आहे. गावातल्या मातीतली भाषा आहे, गावातल्या मातीतली संस्कृती आहे, आणि हे सगळं अनुभवायला आम्हाला मे महिन्याची वाट बघावी लागते. चला आता येतंय पुढच्या वर्षीच्या मे महिन्यात. हा येतंय. हा ये. अरे येताना बॅग पण घेऊन ये, आणि हा ती VCR पण घेऊन ये. शाळेतल्या पोरींका पण घेऊन ये. काय?